राज्यभरात म्हाडाची 3,000 कोटींहून अधिक किमतीची 12,230 घरं विक्रीशिवाय पडून आहेत. तेव्हा म्हाडानं त्यांच्या विक्रीसाठी खासगी संस्थांची मदत घेण्याबरोबर किमती कमी करण्याचं आणि ठोक विक्रीचं धोरण आखलंय. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजना आखूनही घरं विकली गेली. एसटी बस चालवताना मोबाईलवर बोलणाऱ्या किंवा गाणी ऐकणाऱ्या व्हिडिओ बघणाऱ्या चालकांवर निलंबनाची कारवाई करण्यात येते. गेल्या काही दिवसात एसटी चालवताना मोबाईलचा वापर काही जण करत आहेत, त्यामुळे महामंडळानं ही कारवाई करण्यास सुरुवात केली. एसटी महामंडळाच्या ताफ्यात 2,200 नवीन बसगाड्या दाखल होत आहेत. यासाठी खासगी कारखान्यांमध्ये बांधणी केलेल्या तयार बस खरेदी करण्याची निविदा प्रक्रिया सुरू झाली. महामंडळ पहिल्यांदाच थेट तयार बस घेणार आहे. अलिबागमध्ये सक्रिय क्षयरोग आणि कुष्ठरोग रुग्णांची शोध मोहीम सुरू आहे. आरोग्य विभागाकडून ही मोहीम 6 डिसेंबरपर्यंत राबवली जाईल. अमृत नोनी आर्थोप्लस ये एक प्रूवन फॉर्मुला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है. दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी आर्थोप्लस. यासाठी 1,958 पथकं तयार करण्यात आली आहेत. नाशिकच्या सटाणा वायगाव रस्त्याची दुरवस्था झाली. खड्ड्यांमुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. यामुळे अपघातांचं प्रमाणही वाढले. दरवेळी तात्पुरती डागडुजी केली जाते, मात्र काही दिवसात परिस्थिती जैसे ते होते, त्यामुळे रस्त्याचं नूतनीकरण करावं अशी मागणी करण्यात आली. मार्चमध्ये सुरू होणाऱ्या 10वी परीक्षेच्या अर्जांसाठी मुदतवाढ दिली. आता नियमित शुल्कासह 30 नोव्हेंबरपर्यंत अर्ज भरता येतील. विद्यार्थी ऑनलाईन अर्ज भरू शकतात. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं ही मुदतवाढ दिली. आई भवानीचा गजर म्हणजे 24